नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मी सोहम मोडवे. आज आम्ही ढव बनवायला जातो आहे. अर्धी 2 जण मुलं दोघं पुढे गेली आहेत आणि आम्ही तिघं पार्टनर. आणि फक्त मागच्या रविवारी आम्ही फक्त अर्धा ढव बनवला आणि आता फक्त दगडी ठेवायची आणि माती बाजूला करायची आणि तिथनं सूर मारून डायरेक्ट मोठ्या ढवात जाणार आहोत. तुम्हाला आज दाखवू. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. चला मित्रांनो, तिथं दोघं जण बसलेत आणि 2 किरवी तिथं मेलेली आहेत. जिग्नेश असा बोलतोय, काय माहित आता बघूया. कसं म्हणजे काय माहिती आपण दुसरा कुठं आहे? एक कालच्या चामटा असेल ते टाकी मध्ये. एक प्रश्न विचारायचा मला. सांगशील का उत्तर बोल. एक प्राणी आहे ना जंगलात, तिकडे वाघ पण सगळे प्राणी आहेत ना, ते राहतात. हत्ती. अरे हत्ती पण ना बसलं सांग कोण? साहिल. साहिलला कसं एक प्राणी नाही घाबरत. अरे साहिल मला घाबरते. एक प्राणी नाही घाबरत तिला. काय बोललास? एक प्राणी साहिलला घाबरत नाही, मला पण नाही माहिती. पावळा घेतला माती काढायला तिकडे. पप्पी आहे बघ कुठे आपल्या बोललो आमच्या. ए जात आहेत पुढं. गवत लय झालाय, काठी मारत जात आहेत. खाऊ दोघात कसा होता. चला गव्हाला लिहा, गवत लय झालाय. पाणी पण नाही वाजत आहे होलाला. पाणी कमी झालाय. तुम काय आज सगळी माती काढणार आहे. मोठा फावडा आहे. कोणतरी इंग्लिश निव येते रे. काय आंबो सांग. एक न्यूज दिसला. खाली गेलो पण एकच न्यू आहे. नाही आहेत थोड्या आहेत फार, पण एकच दिसला आपण. दिगुला दिसलेलं मला बोलला. पाणी आहे काय रे? न्यू भेटला वरनं पडलेला. एक पडलाय वरती, खराब झालाय. मित्रांनो, इथं चप्पल ठेवता सगळे. आता जाता हा त्या दिवशी लावलेला आम्ही. पाणी कमी झाला. पाणी बघा. मस्त आहे ना. इकडे खोल आहे, इकडे खोल नाही. डेटॉलच आहे तो आतमध्ये. आता माझी बारी आहे. साबण पडतात. पहिली चुडी संकेतनी टाकला.
हा बाजूने गेला डुबल म्हणून बाजून जात आहे. ये सोम जा भाच्या जोर लगा भाच्या. भाच्या पण बाजूनच गेला. हे सोम तिकडनं या तिकडनं या इकडं. थांब सोमला येऊ दे खालनं ये वरनं त्याला या जिगू गेला ब. दाखव खोल. खोल बघा किती आहे. आईकडे बाच्या दुखताय. असा खाल्लं या पाण्याच्या खाल्लं या असा. ए या ढव पण करायच्या इकडे ही खडी न्यायची आहे. साबण आणलेला आहे 2 दिवसात गोरी. मागच्या रविवारी केलेला बांधून ठेवलेला. आता इकडची सगळी खडी तिकडे नेता. मार मार उडी मार. दोघांची भांडणं होत आहेत जा जा करतायत. य माझ्या दमका भार डायरेक्ट त्या खाडा दिसतायत. मित्रांनो आम्ही आता जातो म्हणजे काय करते? मित्रांनो इथं खडी नेताव तिकडं नेताव. सोम तिकडं लावताय. माग पाणी होता जास्त. लवकर नाही लवकर
पाणी तर स्वच्छ होत. तो पाण्यात काय रे पांढरा ब्लफच आहे तो काय ब्लफ इकडं कसा आला ब्लफ? अरे हे फुटल तो पाण्यात काचतो पण. मित्रांनो ब्लफ आहे पाण्यात इकडं कुठं आला? तो वरनं आलाय ना. हे सोमनीत टाकलेलं हे ब्लफ. कुठलाय पाटणं पाटचा नाही की आपला आहे. हो दिसला. पाणी स्वच्छ होलतो. साबण या दगडीवर ठेवला. अरे डवात नको टाकू तिकडं टाक दगड्या. जोर लावणार आहे तिकडे नाही येते माती इकडे टाका बाई इकडच्या बाजूला योय इकडच्या बाजूला नाही येते माती इकडे नाही आपला कपडा तिकडे नाही मित्रांनो ढव अर्धा झालाय. तिकडं माती आणता भरून पावड्यात. हे भरा लवकर. सगळा खदूल पाणी झाला. दाखव दाखव बॉडी दाखव. ए लवकर रे घे. पटापट भरा आणि त्याला हे लवकर लवकर कर. वत वत तिथं वत. हो हे लवकर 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 सोम तिकडे टाक जरासच मिळतात हे बस झाली बस झाली. मित्रांनो इथली माती काढली आहे थोडी. ढव स्वच्छ होता इथं. बघा बघत असते इकडे ढळ वाईट पाणी वाढलाय. पाऊस नाही म्हणून पाऊस असतो तर लय वाढला असता. ह्या पिशवीन वाईट मदत केला ना आमची. मित्रांनो वरती कोणगा आहे. तिथे कोणगा इथे
त्याच्यावर कोणगा आहे. कुठल्या का हो. इथं आहे कोणगा. बरोबर दाखवताय, बरोबर दाखवताय. कोणगा अरे पाण्यात कशाला येत आहो, स्वच्छ होऊ दे. एवढा बांधला आहो. इथनं दिसतं काय रे तो, नाही दिसत. माझी पण काढ, मी पण सांगते. तुम्ही नको या, तुम्ही नको. पवणार नाही तुम्ही या. इथून काढ इथून. हे जुगू उडी मारताय हा. मित्रांनो आम्ही आता घरी जात होते आणि एवढा धाव आता केला आता पूर्ण. आता काय बाकी नाही, फक्त पाणी भरायचं बाकी आहे. आम्ही जातो आता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. टाटा.